थांब तिथेच, मी आलो लगेच. जयराम चौगुले, केडी सरांच्या आईचा मानलेला भाऊ. जयरामच्या रगाने माखले दयानंदचे हात. तारिणी करणार दयानंदला अटक. तारिणी या मालिकेच्या आगामी भागामध्ये एक नवा ट्विस्ट लवकरच प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. मुख्य म्हणजे मालिकेच्या आगामी भागामध्ये केदारच्या आईबद्दल एक मोठा पुरावा तारिणी आणि तिच्या टीमच्या हाती लागला आहे आणि त्याच पुरावाचा शोध घेण्यासाठी त्या ठरलेल्या ठिकाणी जातात. तर दुसरीकडे दयानंद खांडेकर यांना देखील जयराम म्हणजेच केदारच्या मानलेल्या भावाचा फोन येतो. पण त्या ठिकाणी गेल्यानंतर तारिणी आणि केदार या दोघांची भेट होते. मात्र त्या दोघांमध्ये आता एक मोठा खुलासा झाला आहे. मुख्य म्हणजे तारिणी इथे जयरामला बघते, पण दयानंद खांडेकर यांच्या हातामध्ये रक्ताने माखलेला चाकू आहे. तर यावर तारिणी नक्की कोणता निष्कर्ष घेणार आणि दयानंद खांडेकर यांना अटक होणार का? मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल डेली चक्कर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.